आज मी करणार आहे गुजरातमधील अतिशय प्रसिद्ध पदार्थ, तो म्हणजे ढोकळा. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी मी ते सर्वप्रथम 1 वाटी बेसन घेतलं आहे, ते छान चाळून घेते. आता त्यामध्ये मी हा अर्धा वाटी रवा घेतला आहे, तो ॲड करते. आता इथे मी 1 छोटी वाटी दही घेतलं आहे, ते त्यात ॲड करते. आता त्यात मी मिरची, कढीपत्ता, हळद आणि धना पावडर ॲड करते. आता त्यात मी चवीपुरतं थोडंसं मीठ ॲड करते आणि 2 चमचे त्यात साखर ॲड करते. आता त्यात थोडंसं पाणी टाकते. 1-2 वाटी पाणी टाकायचं आहे आणि हे छान आता मिक्स करून घेते. आता हे मिश्रण मी सर्व मिक्सरला लावते, कारण ते छान बारीक झालं पाहिजे, त्यामुळे मिक्सरमध्ये छान वाटून घ्यायचं आहे. आता मी इथे साईडला कुकरमध्ये थोडं पाणी टाकते, त्या पाण्यामध्ये ही रिंग ठेवते आणि इथे साईडला मी टोपाला छान तेल लावून घेते आणि त्यात मी हे मगाशी मिक्सरला लावलेलं मिश्रण त्यात ओतते. आता त्यात मी थोडासा इनो टाकते. ते इनो टाकल्यावर तो छान फुलेल आणि छान हे मिक्स करून घेते. छान आता असं त्याला मिश्रणाला झालेलं आहे. आता मी हे जो मगाशी कुकर प्रीहीट करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये ते मिश्रण मी आता वाफवून घेते. कुकरला शिट्टी न लावायचे. जोपर्यंत ते मिश्रण वाफतंय तोपर्यंत मी त्या साईडला शुगर सिरप रेडी करून घेते. त्यासाठी मी त्याच्यामध्ये मिरची ॲड केले, थोडासा कढीपत्ता आणि त्यात थोडंसं राई आणि 1-2-3 चमचे साखर टाकायचे आणि त्यात नंतर थोडंसं पाणी टाकायचं आहे. 1 कप पाणी तुम्ही टाकू शकता, जेवढं तुम्हाला ते सिरप करायचं आहे तेवढं. आता हे छान गरम करून घेते. आता हे मी मगाशी वाफायला ठेवलेलं मिश्रण रेडी आहे. आता मी ह्याचे छान काप करून घेते. तुम्हाला दिसत असेल हे मिश्रण छान फ्लफी झालेलं आहे. त्याला खूप सॉफ्टनेसही दिसतोय. याचे छान काप करायचे. आता मी यावर मगाशी तयार केलेलं शुगर सिरप ॲड करते. ते छान सर्वीकडे पसरवून द्यायचं आहे, मोरून द्यायचं आहे. आता ह्याच्यावर छान शुगर सिरप टाकून माझा हा ढोकळा रेडी आहे. त्याच्यावर मी थोडं गार्निशिंगसाठी वरतून चिरलेली कोथिंबीर आणि किसलेलं ओलं खोबरं ॲड करते. आता ऑलमोस्ट हा माझा ढोकळा खाण्यासाठी रेडी आहे. तुम्ही हा असा ढोकळा नक्की करून बघा. तुम्हाला रेस्टॉरंटमध्ये जायची सुद्धा गरज नाही. लहान मुलांना आणि मोठ्यांना सुद्धा खूप आवडेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.